नमस्कार. पावसाळा आला की सर्वांना आकर्षण असते ते आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील विविध प्रसिद्ध अशा धबधब्यांना भेट देण्याचे. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील राऊतवाडी, बरकी असे प्रसिद्ध धबधबे तर आपल्याला माहितीच आहेत, पण आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील पश्चिम भागात असलेल्या डोंगर भागातील दुर्गम असे सुंदर व कधीही न पाहिलेले अनेक धबधबे आहेत. अशा न पाहिलेल्या सुंदर धबधबे पाहण्यासाठी आम्ही सकाळी कोल्हापूरमधून निघालो. साधारण 1 तासानंतर आम्ही पन्हाळा व शाहूवाडी तालुक्याच्या बॉर्डरवर असलेल्या नांदगाव येथे जाऊन पोहोचलो. नांदगाव पासून सोनुर्ले धरण अगदी जवळ आहे. या नांदगाव पासून जवळ असलेल्या दरेवाडी येथील गावात जाऊन पोहोचलो. सकाळी 10 वाजता आम्ही या गावामध्ये पोहोचलो. गावातील मित्राने आम्हाला सांगितलं होतं की या गावाजवळ 2 सुंदर धबधबे आहेत आणि या गावातील मित्राने आम्हाला बोलवलं होतं की तुम्ही या आणि इकडचे हे 2 वॉटरफॉल एक्सप्लोअर करा. त्यानंतर आम्ही 8-9 जण मिळून या गावातील दुर्गम भागात असलेल्या या वॉटरफॉलला भेट देण्यासाठी निघालो. या वॉटरफॉलकडे जाताना सुरुवातीला असा चिखलमय रोड लागतो. त्यानंतर गावाच्या असलेल्या या शेतीच्या बांधावरून या वॉटरफॉलकडे जाण्यासाठी वाट आहे. ही वाट पुढे जाऊन वॉटरफॉलकडून येणाऱ्या पाण्याच्या बरोबर प्रवाहाच्या बाजूने निघते. सुमारे अर्धा तासाच्या जंगलातील ट्रेक नंतर आम्ही असे पाण्याचे प्रवाह क्रॉस करत वॉटरफॉलकडे जाऊन पोहोचलो. सुरुवातीला हा जो वॉटरफॉल लागतो त्याला अतराई वॉटरफॉल म्हणतात. या वॉटरफॉलच्या वरच्या भागात देखील एक सुंदर वॉटरफॉल आहे. तो पाहण्यासाठी आम्हाला हा वॉटरफॉलच्या वरच्या भागात पोहोचावे लागले. तीस मिनिटाच्या हार्ड ट्रेक नंतर आम्ही दुसऱ्या वॉटरफॉलकडे जाऊन पोहोचलो. घनदाट जंगल व पडणारा पाऊस यामुळे इकडच्या वॉटरफॉलकडे जाताना खूप त्रास होऊ शकतो आणि खूप रिस्की देखील आहे. या गावातील मित्राने आम्हाला खूप मदत केली. अनेक अरुंद वाटेवर त्यांनी आम्हाला मदत केली. फायनली 30 मिनिटाच्या हार्ड ट्रेक नंतर आम्ही या वॉटरफॉलच्या भागात जाऊन पोहोचलो. या भागातील दुसरा वॉटरफॉल आणि त्याचे नाव म्हणजे 3 धोंडी धबधबा, कारण या धबधब्याच्या वरच्या भागात 3 मोठे दगड आहेत आणि तेथून पाणी खालच्या बाजूला कोसळते आणि तेच कोसळणारे पाणी खालच्या भागातील वॉटरफॉलला जाऊन मिळते. त्या वॉटरफॉलचे नाव म्हणजे अतराई वॉटरफॉल.
दुर्गम अशा भागात अनेक धबधबे आहेत, परंतु घनदाट जंगल व प्राण्यांचा वावर आणि इकडे कोसळणारा मुसळधार पाऊस यामुळे या वॉटरफॉलकडे जाता येत नाही. या दुर्गम भागातील या सुंदर धबधब्यांचे रूप पाहायचे असेल तर तुम्हाला ड्रोन फ्लाय केला पाहिजे, कारण घनदाट जंगलामुळे येथील या वॉटरफॉलकडे जाता येत नाही आणि बरेचसे वॉटरफॉल हे टोटली अनएक्सप्लोर्ड आहेत, म्हणजे इथून या वॉटरफॉलकडे अजून कोणीही गेलेले नाही आहे. जर तुम्हाला ट्रेकिंगची आवड असेल आणि फिजिकली फिट असाल तरच तुम्ही या वॉटरफॉलकडे जाऊ शकता, कारण घनदाट जंगल आणि पडणारा पाऊस त्यामुळे या भागातील जे मोठमोठे दगड आहेत हे खूप निसरडे झालेले आहेत आणि तुम्हाला ट्रेकिंगचा अनुभव असेल तर तुम्ही हे क्रॉस करून पुढच्या भागात जाऊन हे वॉटरफॉल एक्सप्लोअर करू शकता. तर अशा या धबधब्याकडे जाण्यासाठी जर चांगली वाट तयार केली तर दुर्गम भागात चांगल्या पर्यटनाच्या संधी आहेत, त्यामुळे या गावातील लोकांना रोजगार देखील मिळेल. तर हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश हा नाही की शहरातील किंवा इतर भागातील लोकांनी इकडे यावं आणि इथे येऊन दारू पिऊन मस्ती करावी, कचरा करावा, धिंगाणा करावा आणि स्थानिकांना त्रास द्यावा किंवा येथील नैसर्गिक साधन संपत्तीचे नुकसान करावे असा कोणताही उद्देश नाही. तर उलट या व्हिडिओ करण्यामागचा उद्देश हा आहे की या भागातील लोकांना रोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्यात, कारण हा वॉटरफॉल जर पर्यटनाच्या दृष्टीने जर विकास केला तर येथील स्थानिकांना रोजगाराच्या संधी निर्माण होतील आणि या पर्यटनामुळे गावच्या विकासाला देखील हातभार लागेल, एवढाच हेतू आहे. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातील अशाच नवनवीन ठिकाणाबद्दल माहिती मिळेल. Pictures on the wall where the laughter used to fall, empty halls that echo slow, gone the love I used to know. Broken dreams and shattered glass, thought forever it would last. Whispers haunt the midnight air, lonely hearts in disrepair. Where did all the magic go? Did it fade like morning glow? Love that used to light my mind, left with shadows left behind. Memories like jagged stones, cut me deep, they chill my bones. Walk through moments lost in time, every step a silent cry. In the mirror past reflects all the promises, neglects, tears that paint the night in blue, echoes of the love we knew.